सो आत्तापर्यंतच्या अनुभवातनं आम्ही हे शिकलोय की नॉर्मली एखादी गोष्ट म्हणजे एखादं होम लोन घेताना 3 गोष्टी महत्वाच्या बँक्स बघते. कारण आजही मी सांगतो की कोर्टामध्ये 90% दावे हे स्थावर मालमत्तेसंदर्भात आहेत. त्यामुळे कुठलेही रिअल इस्टेट रिलेटेड ॲग्रीमेंट करताना तुम्ही त्याची काळजी घेतली पाहिजे. म्हणजे मी जसं म्हटलं तसं की कंप्लिशन आणि व्हॅल्युएशन पण सगळं व्यवस्थित असेल तरच माणसाला लोन देण्यासाठी बँका तयार होतात. तर ह्या सगळ्या गोष्टीचं योग्य ते तुम्ही अभ्यास करूनच केला पाहिजे, गुंतवणूक केली पाहिजे घरामध्ये. कारण तुम्ही तुमच्या आयुष्याची जमापुंजी त्यामध्ये गुंतवत असता. महागाई आली तर इंटरेस्ट रेट वर सरकतात. तर आत्ता एखाद्याला फिक्स 7-7.5 मध्ये फिक्स्डमध्ये काही मिळालं होम लोन तर नक्की त्यांनी ते घ्यावं. सो ह्या गोष्टींचा अंदाज घेऊन तुम्ही तुमचा फायनान्शियल इन्स्टिट्यूशन कुठली असावी हा डिसिजन घेतला पाहिजे. अँड इट इज ऑल्सो रिस्की का? तर तुमचा जॉब गेला तर बँक EMI घेणं थांबवणार आहे का? तर मी कायम लोकांना सांगतो की ज्यांची कपॅसिटी आहे, फायनान्शियल्स बसतात, त्यांनी मॅक्सिमम कर्ज आणि मॅक्सिमम टेन्युअरसाठी गुंतवावं. कारण सेकंड होम हा एक प्रकारचा पांढरा हत्ती आहे. कारण तुम्ही त्याचा किती उपभोग घेता आणि नक्की त्याच्यावरती किती खर्च करता याचा हिशोब राहत नाही. आणि दुर्दैवाने काही झालं तर डायरेक्ट प्रॉपर्टी कुटुंबाला ती विकायची वेळ येऊ शकते. सो ही प्रॉपर्टी विकायला लागू नये म्हणून तुम्ही तुमचे ॲडिक्वेट इन्शुरन्स करणं गरजेचं आहे. याच्यात बँका आपली फसवणूक करत नाहीत. मॅथमॅटिक्सच तसं आहे. म्हणजे काय तेही समजून घेऊ. घर घ्यायचं हा विचार मनात आला की ऑब्व्हियसली पुढचा प्रश्न मनात येतो की कुठल्या बँकेचं होम लोन आपण घ्यायला पाहिजे. पण होम लोन विषयी पण अनेक शंका कुशंका लोकांच्या मनात असतात. सगळ्यात मुख्य म्हणजे कर्जाचा टेन्युअर किती असावं, EMI किती असावा, EMI आपल्या एकूण उत्पन्नाच्या किती टक्के असावा, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सेकंड होम जर घेत असू आपण तर ते होम लोन त्यासाठी काढावं का काढू नये. या सगळ्या कळीच्या मुद्द्यांवर या एपिसोडमध्ये आपण अगदी सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, बिग बक्स या नवीन पॉडकास्टमध्ये मी निरंजन मेढेकर तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि आपल्यासोबत आहेत बिग बक्सचे डिरेक्टर CA विपुल शाह. नमस्कार विपुल, परत एकदा विषय सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे. अनेकांनी आपल्या प्रेक्षकांपैकी पण होम लोन अनेकांचं सुरू असेल, काहींना नव्याने घ्यायचा असेल, तर या सगळ्यांसाठीच हा विषय खूप महत्वाचा असेल. तर होम लोन म्हणजे काय हे साधारण सगळ्यांना माहिती असतं, पण त्याची प्रोसेस नेमकी कशी होते वर्क? पहिल्या याच्यात डिस्क्लेमर, एक तर माझं स्वतःचं होम लोन आहे आणि मी स्वतः काही गुंतवणुकीच्या माध्यमातून आणि कर्जाच्या माध्यमातून काही फायनान्शियल कॅल्क्युलेशन्स केलेत. त्यानुसार मी माझे डिसिजन्स घेतले. त्यामुळे ह्या पॉडकास्टमध्ये मी जेव्हा काही गोष्टी सांगेन तेव्हा त्या माझ्या वैयक्तिक असतील आणि त्यात गणित जास्त अंतर्भूत आहे माझ्या विचारांमध्ये, इमोशन्स कमी. कारण मी कायम सांगतो फायनान्समध्ये मी जास्त रॅशनल राहायचा प्रयत्न करतो. सो प्रश्न खूप तू महत्वाचा विचारलायस की ही प्रोसेस कशी असते. टीम मेंबर्स म्हण किंवा कनेक्टेड लोक होम लोन या क्षेत्रात देखील काम करतात. सो आत्तापर्यंतच्या अनुभवातनं आम्ही हे शिकलोय की नॉर्मली एखादी गोष्ट म्हणजे एखादं होम लोन घेताना 3 गोष्टी महत्वाच्या बँक्स बघतात. एक असतं क्रेडिट एलिजिबिलिटी, म्हणजे त्या व्यक्तीची पात्रता आहे की नाही कर्ज देण्याची. ही सर्वस्वी त्याच्या फायनान्शियल कंडिशनवरनं ठरते. मग त्याच्या एक्झिस्टिंग काय नेटवर्थ असतील, EMI ऑब्लिगेशन्स असतील, त्याचं इन्कम असेल, त्याच्यावरती ठरते. दुसरं महत्वाचं येतं ते प्रॉपर्टीशी रिलेटेड गोष्टी. म्हणजे प्रॉपर्टीशी रिलेटेड 2 प्रकारच्या गोष्टी सांगितल्या जातात. एक टेक्निकल आणि दुसरं असतं लिगल हा टिपिकल वकिलांचा सल्ला आहे. म्हणजे प्रॉपर्टीची कागदपत्र, म्हणजे त्याची चेन डॉक्युमेंट्स, त्याचं सँक्शन, या सगळ्या गोष्टी, समजा प्रॉपर्टीचा कन्व्हेन्स झालेला आहे का, सोसायटी असेल तर, किंवा अपार्टमेंट असेल तर डीड ऑफ डिक्लेरेशन आणि डीड ऑफ अपार्टमेंट्स ही डॉक्युमेंट्स अस्तित्वात आहेत का. समजा दुर्दैवाने प्रिव्हियस ओनरची कुठे डेथ झाली असेल तर सक्सेशन सर्टिफिकेट किंवा विल किंवा हेअरशिप ॲफिडेव्हिट आहे का. अशा गोष्टी या सगळ्या लिगलमध्ये येतील. अर्थात यात अनेकदा लोकांनी योग्य त्या ॲडव्होकेटचा सल्ला घेणं अपेक्षित असतं. तिथे फक्त कुठला तरी ॲडव्होकेट काही नाममात्र शुल्कामध्ये तुम्हाला घराचं रजिस्ट्रेशन करायला मदत करतोय म्हणून त्याकडे जावं असं नाही, तर सखोल अभ्यास करावा. कारण आजही मी सांगतो की कोर्टामध्ये 90% दावे हे स्थावर मालमत्तेसंदर्भात आहेत. त्यामुळे कुठलेही रिअल इस्टेट रिलेटेड ॲग्रीमेंट करताना तुम्ही त्याची काळजी घेतली पाहिजे. आणि मग तिसरं महत्वाचं असतं
टेक्निकलमध्ये दोन मुद्दे येतात की ही प्रॉपर्टी सँक्शन व्यवस्थित झाली की नाही, म्हणजे कॉर्पोरेशन सँक्शन असतील किंवा PMRDA सँक्शन असेल. म्हणजे मी पुणे मेट्रोमध्ये म्हणून ते सांगतो की पुणे मेट्रो रिजनल डेव्हलपमेंट ऑथॉरिटी, प्लॅनिंग ऑथॉरिटीचं सर्टिफिकेशन आहे का. पूर्वी कलेक्टरचा शिक्का लागायचा, ADTP म्हणायचे, ॲडिशनल डायरेक्टर ऑफ टाउन प्लॅनिंग, त्यांचे शिक्के असायचे कम्प्लिशनवरती. सो कमेन्समेंट कम्प्लिशन आहे का, त्याच्या व्यतिरिक्त त्याचं व्हॅल्युएशन काय आहे. मग थर्ड पार्टी व्हॅल्युअरकडनं बँका ते व्हॅल्युएशन करून घेतात. ह्या तिन्ही गोष्टींना जेव्हा टिकमार्क होते म्हणजे माणसाची क्रेडिट एलिजिबिलिटी व्यवस्थित आहे, प्रॉपर्टीचं लिगल व्यवस्थित आहे आणि प्रॉपर्टीचं टेक्निकल म्हणजे मी जसं म्हटलं तसं की कम्प्लिशन आणि व्हॅल्युएशन पण सगळं व्यवस्थित असेल तरच माणसाला लोन देण्यासाठी बँका तयार होतात. ह्याच्यात खूप गोष्टी आहेत की अनेकदा शंका विचारल्या जातात की गुंठेवारीचं सँक्शन आहे तर लोन मिळेल का. तर ह्या सगळ्या गोष्टीचं योग्य ते तुम्ही अभ्यास करूनच केला पाहिजे, गुंतवणूक केली पाहिजे घरामध्ये, कारण तुम्ही तुमच्या आयुष्याची जमापुंजी त्यामध्ये गुंतवत असता. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे मी कायम सांगतो की होम लोन हा विषय आपण घेतो. सो एखाद्या व्यक्तीची खरं तर लोन घेण्याची आवश्यकता नाही, त्याच्याकडे तेवढा कॅश फ्लो असला तरी देखील त्यांनी छोटंसं का होईना होम लोन घ्यावं. ह्याचं कारण असं आहे की बँकांकडून जेव्हा त्या प्रॉपर्टीचं थरो व्हेरिफिकेशन होतं तेव्हा तुम्हाला एक प्रकारचा कम्फर्ट असतो, कारण त्यामध्ये थर्ड पार्टी कन्सल्टंट्स आणि एक्सपर्ट्स आर इन्व्हॉल्ड. कारण बँकांच्या पॅनल ॲडव्होकेट्स हे तुमच्या प्रॉपर्टीचा सर्च काढून त्याची सगळी डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करत असतात. बँकांचे एम्पॅनल्ड व्हॅल्यूअर येऊन तुमची प्रॉपर्टी व्हॅल्यू करत असतात. सो ह्या प्लस ह्या सगळ्यांमधनं बँकांचा स्टेक खूप जास्त असतो अनेकदा. म्हणजे या ठिकाणी आपण मार्जिनल बोलतोय पण अनेकदा बँका 80-90% आणि रिसेल प्रॉपर्टीमध्ये प्रायव्हेट बँक्स अगदी 100% फायनान्स करतात. सो बँकांचा स्टेक मोठा असल्यामुळे ते खूप खबरदारी घेतात. त्याचा आपल्याला टायटल व्हेरिफिकेशन आणि क्लिअर टायटल असण्याचा जो कम्फर्ट असतो तो फार फायद्याचा ठरतो. त्यामुळे जरूर होम लोन घ्यावं आणि या तिन्ही आस्पेक्ट्सवरती 360 डिग्रीज मध्ये काम करणं अपेक्षित आहे, क्रेडिट, लिगल आणि टेक्निकल. परफेक्ट. होम लोन घ्यायचंय, बँकेकडनं ते अप्रूव्ह झालंय, तर मग एक प्रश्न तुम्ही त्याचं टेन्युअर किती घ्यावं, कारण मला वाटतं टेन्युअर पण हे वेगवेगळ्या प्रकारचं असू शकतं. तर कमी टेन्युअर घ्यावं का जास्ती टेन्युअर घ्यावं? सगळ्यात महत्वाचं आता इथून पुढे माझं फायनान्सचं किंवा मी सांगेन गणित सुरू होईल. सो पहिली गोष्ट, होम लोन किती रेटनी अवेलेबल आहे, तर ते आपल्याला अवेलेबल आहे सध्याच्या घडीला साधारण 7 ते 7.5%. आपण एप्रिल 2026 मध्ये ही चर्चा करतोय. ह्याच्यात थोडं मी हिस्ट्रीवरती जातो आणि याचं उत्तर थोडं डिटेलमध्ये देतो. खूप पूर्वी बँकांची RPLR नावाची सिस्टीम होती, म्हणजे त्यांचे रेट्स हे रिटेल प्राईम लेंडिंग रेटशी अनुसरून होते आणि हा प्रत्येक बँकांचा RPLR वेगळा असायचा आणि RPLR मायनस किंवा प्लस स्प्रेड्सवरती ते काम चालायचं आणि त्याच्यात बऱ्यापैकी तो ओपेक होता असं मी म्हणेन. म्हणजे त्याच्यात तेवढी पारदर्शकता नव्हती. म्हणून 2010च्या आसपास RBIनी सर्व शेड्यूल्ड कमर्शियल बँक्सना, म्हणजे कोऑपरेटिव्ह बँक्स आजही त्या म्हणजे तेव्हाही त्या किंवा त्या नोटिफिकेशन खाली येत नव्हत्या. सो त्यांच्या इथे आजही त्यांच्या स्वतःच्या रेटनुसार त्यांचं म्हणजे RPLR किंवा बेंचमार्क रेटनुसार त्यांचं गणित चाललं असतं. RBIनी जेव्हा हे पुश केलं 2010ला तेव्हा शेड्यूल्ड कमर्शियल बँक्सना, NBFC आणि कोऑपरेटिव्ह बँक्सना हे लागू केलं नाही, तर बेस रेट नावाची कन्सेप्ट आणली. आणि बेस रेट म्हणजे बेअर मिनिमम सगळ्यात कमी जो रेट असेल तो रेट प्लस काही स्प्रेडनी त्यांनी होम लोन्स द्यायला अलाउड केलं. नंतर RBIच्या लक्षात आलं की ही सिस्टीम पण ट्रान्सपरंट नाही, म्हणून त्यांनी MCLR म्हणजे मार्जिनल कॉस्ट बेस्ड लेंडिंग रेट ही कन्सेप्ट अस्तित्वात आणली. कारण का, तर RBIनी अनेकदा रेट कट करून देखील घरांच्या होम लोन्सचे रेट खाली आले नव्हते. बँकांचं कारण त्याला असं होतं की त्यांचे कॉस्ट ऑफ फंड्स जास्त आहेत. का, तर जुनी डिपॉझिट्स जी आहेत ती हायर रेटनी दिली, त्यामुळे आम्ही रिझर्व्ह बँकेने जरी रेट कमी केले तरी सुद्धा आम्ही ग्राहकांना कमी दरात कर्ज देऊ शकत नाही. मग RBIनी सांगितलं की ठीक आहे, मग तुमची मार्जिनल कॉस्ट म्हणजे इथून पुढे तुमची कॉस्ट काय आहे, समजा FDची कॉस्ट कमी आहे, म्हणजे डिपॉझिटची बँकांसाठी कॉस्ट झाली, FDचा इंटरेस्ट तो कमी असेल तर तुम्ही त्या बेसिसवरती तरी लेंडिंग करा. म्हणून MCLR बेस्ड लेंडिंग सिस्टीम आली. त्याच्यातही काही त्रुटी आढळल्याने RBIनी आता एक्सटर्नल बेंचमार्क रिलेटेड लेंडिंग रेट्स शेड्यूल्ड कमर्शियल बँकांना कंपल्सरी केले आहेत आणि बऱ्याचदा अनेक बँकांनी ते RBIच्या रेपो रेटवरती ठरवलेले आहेत.
हे सगळं सांगण्याचं रिझन काय, तर आता आरबीआय किंवा इकॉनॉमीच्या इंटरेस्ट रेटनुसार तुमची होम लोन लिंक्ड आहेत, हे सगळ्यात महत्वाचं. सो जर का रेपो रेट हा बऱ्यापैकी आरबीआय छान प्रकारे रेग्युलेट करते आणि योग्य तो जस्टिफाईड व्याजदर देत आहे, जो काही असेल इकॉनॉमीला योग्य तो, तर त्या दृष्टीने बघितलं तर माझा होम लोनचा रेट एक लॉंग टर्म विजिबिलिटी आणि विथ गुड सिक्युरिटी आणि इमोशनल अटॅचमेंट, कारण ही कर्ज भारतीय कंटिन्युअसली रिपे करत राहतात, त्याच्यात कुठलाही मॉरल हॅझार्ड नाही, त्यामुळे डिफॉल्टचे चान्सेस कमी आहेत. ह्यामुळे ती लोन, आणि ती लॉंग डेटेड आहेत, त्यामुळे ती लोन अत्यंत कमी दरात उपलब्ध असतात. ह्याच्यावरून टेन्युअर कडे मी येतोय. म्हणजे तुझा प्रश्न मूळ होता की टेन्युअर काय असावा. ह्या सगळ्या बॅकग्राऊंड मध्ये मी बघितलं तर समजा मी 25व्या वर्षी लोन घेत असेल आणि बँका मला अगदी 30 किंवा 35 वर्ष म्हणजे रिटायरमेंट पर्यंत हप्ता द्यायला तयार असतील, म्हणजे लोन द्यायला तयार असतील, तर आय शुड टेक द मॅक्सिमम टेन्युअर लोन. हा माझा थॉट प्रोसेस आहे. बहुतांश वेळा सांगितलं जातं की मध्यमवर्गीय घरांमध्ये किंवा आपल्याकडे एक शिक्षण आहे, अंथरूण पाहून पाय पसरावे, डोक्यावरती कर्ज नसावं, घर कर्ज फ्री असावं. मी या मताचा आहे की एक इन्फॉर्म्ड वेनी तुम्ही जर का लिव्हरेज घेतलं किंवा थोडंफार कर्ज घेतलं जे स्वस्त दरात उपलब्ध आहे, तर तुम्ही ते नक्की घ्यावं. मग तुम्ही लॉंग टेन्युअर कर्ज घेतलं, म्हणजे 35 वर्षांसाठीचं कर्ज घेतलं, तर नॅचरली तुमचा ईएमआय कमी आहे. बरोबर. प्लस तुम्ही मॅक्सिमम कर्ज घेतलं असेल तर तुमच्याकडची लिक्विडिटी स्पेअर होते. बरोबर. सो तुझ्याकडे लिक्विडिटी आहे कारण तू मॅक्सिमम कर्ज घेतलंय आणि तुझ्याकडे बराच पैसा आहे पण तू मॅक्सिमम कर्ज घेतोय, म्हणजे तुझ्याकडे लिक्विडिटी स्पेअर आहे. तू मॅक्सिमम टेन्युअर घेतोय म्हटल्यानंतर तुझ्याकडे ईएमआय पण तुझा कमी आहे. पर्यायाने तुझ्याकडे जी लमसम उपलब्धता आहे प्लस कमी ईएमआय मुळे जो हातात सरप्लस कॅश फ्लो राहील ईएमआय दिल्यानंतर, ह्या दोन्हींची गुंतवणूक मी इक्विटी सारख्या ऑप्शन मध्ये करा सांगतो लोकांना. फायदा असा आहे की मला 7-7.5% कर्ज मिळत आहे आणि इक्विटीतले रिटर्न्स जर का, मी परत जर का म्हणतोय, इथे कुठलीही शाश्वती नाही, गॅरंटी देत नाही, पण ते 11-12% असतील तर तुझा डिसिजन काय असेल, निर्णय काय असेल. मी कायम गमतीने म्हणतो फायनान्स हे 5वी ते 8वीतलं मॅथ्स आहे, म्हणजे चक्रवाढ व्याजाचं गणित आहे. जर का मी तुला 5वी किंवा 7वी मध्ये हा प्रश्न विचारला असता की तुला 7% कर्ज उपलब्ध आहे, ते फेडण्याऐवजी तुला 12% गुंतवणुकीचा मार्ग उपलब्ध आहे, एवढीच एक माहिती आहे. एका 7वीतल्या मुलाला तू एवढीच माहिती देऊ शकतो, तर तू कुठला पर्याय निवडशील? गुंतवणुकीचा. तर गुंतवणुकीचा पर्याय निवडशील. आता प्रश्न असा आहे की तो गुंतवणुकीचा जो पर्याय आहे 12%चा, तिथे अनेक इफ्स अँड बट्स लागतात आणि त्यामुळे लोक बॅकफुटवर जातात. मग त्याच्यात आपलं समाज मन जे सांगतं किंवा पिढ्यानपिढ्या जे आपलं शिक्षण आहे, डोक्यावर कर्ज नको रे बाबा, किंवा ते संकटच आहे, किंवा घरावरती तर कधी कर्ज नसा, पहिलं फेडावं, ह्या सगळ्या मिसकन्सेप्शन मधनं लोकांनी बाहेर येणं अपेक्षित आहे. बरं. त्यामुळे माझं म्हणणं आहे की मॅक्सिमम टेन्युअर आणि मॅक्सिमम लोन शुड बी द मंत्रा. राईट. इंटरेस्ट रेट विषयी पण तू बोललास, तर हे जे गृहकर्जाचे इंटरेस्ट रेट असतात तर ते फिक्स्ड असतात का फ्लोटिंग असतात? आणि सध्याचा जर काळ बघितला, असं जर ऑप्शन असेल एखाद्याला, तर काय घ्यावं? आपल्याकडे खूप पूर्वी फिक्स्ड रेट देण्याची पद्धत होती, पण आता मी कायम एक तर गमतीने सांगतो की नथिंग इज फिक्स्ड इन फायनान्स अँड नथिंग इज फिक्स्ड, नथिंग इज गॅरंटीड. सो आता बँकाही इतक्या लॉंग डेटेड एखादा फिक्स्ड लोन द्यायला कचरतील. सो हायब्रिड स्वरूपात दिलं जातं. कन्व्हेन्शनली फ्लोटिंग हा ऑप्शन चूज केला जातो. मग फिक्स्ड कधी घ्यावा, तर जेव्हा तुम्हाला वाटतंय की इंटरेस्ट रेट आता पीकला आलेले आहेत, म्हणजे बरेच वरच्या लेवलला गेलेले आहेत, तेव्हा तुम्ही फ्लोटिंगला असाल तर चांगलं आहे, कारण तिथून तुम्ही खाली येऊ शकता. आणि तुम्हाला आज वाटतंय की हे बॉटम झालेत इंटरेस्ट रेट्स, आणि तर तुम्ही फिक्स्ड ऑप्शनसाठी जावे. पण बँका पण स्मार्ट आहेत. रेट्स अगदी बॉटम लेवलला आले असतील तरी त्यांचा फिक्सचं प्राइसिंग हे कायम 1 or 2% अबोव्ह फ्लोटिंग असतं. सो दे डिसइन्सेंटिव्हाइज. कुठलीही संस्था जेव्हा एखादी स्कीम लॉन्च करते तेव्हा ती ग्राहकांच्या फायद्याची, म्हणजे मी वित्तीय संस्था सांगतोय, ती ग्राहकांच्या फायद्याची असण्यापेक्षा स्वतःचं प्रॉफिट प्रोटेक्ट करण्यासाठी असते. सो एखाद्या बँकेने समजा इंटरेस्ट रेट वाढायला लागलेत आणि एका लेवलला जाऊन फिक्स्डची स्कीम आणली, जी आत्ताच्या फ्लोटिंग, म्हणजे ऑलरेडी वाढत्याच्यात आत्ताच्या फ्लोटिंग पेक्षा वरच्या लेवलला ती प्राइस होणार आहे, तर तिथून समजून घ्यावं की कदाचित ते पीकला आलेलं आहे असं त्यांचं एक इंटरप्रिटेशन असू शकतं. सो कुठलीही फायनान्शियल संस्था स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेणार नाही.
सो म्हणून माझं म्हणणं असतं की शक्यतो तुम्ही काय करावं, तर तुम्ही जर का शुअर असाल की इंटरेस्ट रेट कुठल्या लेवलला आहेत तर त्यानुसार तुम्ही कॉल घ्यावा. सगळ्यात सोपं म्हणजे तो फ्लोटिंगला ठेवलात तर चांगलं आहे. पण आत्ताच्या लेवलला समजा एखाद्याला फिक्स्ड रेटनी अवेलेबल झालं तर त्यांनी नक्की लॉक करण्यास हरकत नाही. कारण युद्धामुळे क्रूड स्पाईक जे येणार आहे त्याचा इम्पॅक्ट कदाचित इलेक्शन नंतर आपल्याकडे पण पेट्रोल प्राइसेस किंवा डिझेल प्राइसेस वाढण्यात होईल. ते झालं तर महागाई येण्याची शक्यता आहे. महागाई आली तर इंटरेस्ट रेट वर सरकतात. तर आत्ता एखाद्याला फिक्स 7-7.5 मध्ये फिक्स्ड मध्ये काही मिळालं होम लोन तर नक्की त्यांनी ते घ्यावं. एकच बेसिक प्रश्न आहे की मग अशी जे तू म्हणलास की आरबीआयने काय काय रिफॉर्म्स आणले होम लोन्स मध्ये, तर मग सध्याची स्थिती जर बघितली तर सगळ्या बँकांचं होम लोन हे साधारण एकाच प्रकारचं आहे, त्यात काही तफावत दिसत नाहीये का? नॅशनलाइज बँका काही म्हणतात की ह्यांचं अजून स्वस्त मिळतं तुम्हाला. सो बँका 4 प्रकारच्या आहेत आणि होम लोन 5 ते 6 ठिकाणांवर म्हणजे 6 प्रकारच्या इन्स्टिट्यूशन मधनं मिळू शकतं. सो बँका 4 प्रकारच्या आहेत. त्यात एमएनसी बँक्स, प्रायव्हेट सेक्टर बँक्स, पब्लिक सेक्टर बँक्स, या तिन्हींना शेड्युल्ड कमर्शियल बँक देखील म्हटलं जातं. आणि चौथी आहे कोऑपरेटिव्ह बँक्स. मग त्या शेड्युल्ड कोऑपरेटिव्ह बँक्स असतात आणि काही मल्टी स्टेट असतील किंवा. सो कोऑपरेटिव्ह बँक्स हा चौथा प्रकार आहे. तर ह्यातल्या पहिल्या 3 ज्या आहेत म्हणजे एमएनसी बँक्स, प्रायव्हेट बँक आणि पब्लिक सेक्टर बँक, ह्यांना आत्ता एक्सटर्नल बेंचमार्क लिंक्ड रेट हे मॅन्डेटरी आहेत. यामध्ये कॉस्ट ऑफ फंड्स ही एमएनसी बँक्सची बऱ्यापैकी कमी असल्यामुळे त्यांचे रेट सगळ्यात अट्रॅक्टिव्ह असतील. फॉलोड बाय पब्लिक सेक्टर आणि प्रायव्हेट बँकिंग सेक्टर. हे दोन्ही कॉम्पिट करतात. एकेकाळी एचडीएफसीचं वर्चस्व होतं या क्षेत्रामध्ये, एचडीएफसी लिमिटेडचं, बट दॅट वॉज एनबीएफसी. सो म्हणूनच त्यांनी ते रिव्हर्स मर्ज करून आता एचडीएफसी बँकेमध्ये मर्ज केले. सो आता तू बघशील तर प्रायव्हेट सेक्टर बँक आणि पब्लिक सेक्टर बँकांचे होम लोनचे रेट आज आपण बोलतोय तेव्हा 7 ते 7.5च्या दरम्यान आहेत. कोऑपरेटिव्ह बँकेचा रेट हा त्याच्यापेक्षा थोडा एक्स्ट्रा असणार आहे कारण त्यांची कॉस्ट ऑफ फंड्स देखील थोडे जास्त असतात. सो अगदीच जो AAA रेटेड बॉरोवर आहे, म्हणजे मी म्हणेन की त्याचं सगळं छान आहे, प्रोफाईलही जास्त आहे, तिकीट साईज जास्त आहे, तर त्याला एमएनसी बँकेकडनं कर्ज घेणं हे कदाचित परवडू शकतं. फॉलोड बाय पब्लिक सेक्टर / प्रायव्हेट सेक्टर बँक्स. पर्याय नसेल तर तुम्ही नक्की कोऑपरेटिव्ह बँकांकडे जाऊ शकता. अगदीच AAA रेटेड बॉरोवर कोऑपरेटिव्ह बँकेकडे जाईल असं नॉर्मली होत नाही. याचा अर्थ कोऑपरेटिव्ह बँक्स कुठल्या प्रकारे योग्य नाहीत असं मी म्हणत नाही. तर शेवटी मी फक्त फायनान्शियल म्हणतो. त्याच्या पलीकडे एनबीएफसीज असतात, म्हणजे नॉन बँकिंग फायनान्स कॉर्पोरेशन, जे ह्या बँकांच्या नॉर्म्समध्ये कुठेतरी कधीतरी क्रेडिट असेसमेंटला चॅलेंज येत असतात. म्हणजे जे मी तुम्हाला सांगितलं की क्रेडिट, लिगल आणि टेक्निकल या तिन्ही गोष्टींमधलं क्रेडिट हा पोर्शन वीक असेल थोडाफार, तर तिथल्या काही ऍडजस्टमेंटसाठी एनबीएफसी वेगळ्या प्रकारे प्रॉडक्ट स्ट्रक्चर करतात. सो त्याचा बेनिफिट होऊ शकतो. ह्यातली कुठलीही इन्स्टिट्यूट लिगल आणि टेक्निकलला शक्यतो कॉम्प्रोमाइज करत नाही. मग त्याच्या पलीकडे जाऊन आहेत पतसंस्था, सो क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी. मग त्या कुठेतरी गुंठेवारीला फायनान्स करतात किंवा काही एनबीएफसी देखील फायनान्स करतात. मग तिथे खरं सांगशील तर थोडा टेक्निकल किंवा लिगलला कॉम्प्रोमाइज केलेलं असू शकतं. सो ह्या गोष्टींचा अंदाज घेऊन तुम्ही तुमचा फायनान्शियल इन्स्टिट्यूशन कुठली असावी हा डिसिजन घेतला पाहिजे. सगळं क्लिअर असेल आणि हायर लोन अमाऊंट असेल तर नक्की तुम्ही एमएनसी किंवा पब्लिक प्रायव्हेट सेक्टर बँकांचा विचार करा असं मी नक्की सांगेन. येस. आता मुद्दा जो की ईएमआय समजा झालं, होम लोन सँक्शन झालं, मग ते प्रायव्हेट बँकेचं असेल किंवा कोऑपरेटिव्ह बँकेचं असेल, अलॉट झालेलं आहे, तर टेन्युअर म्हणण्यापेक्षा ईएमआय किती असावा नेमका, आणि यात तुमच्या उत्पन्नाच्या किती टक्के ईएमआय हा तुम्ही स्ट्रेच करू शकता? बऱ्याचदा काय होतं की डबल इंजिन जर असेल, नवरा बायको दोघेही कमावत आहेत, असा विचार केला जातो की एखादा पूर्ण पगार, कारण आज घरांच्या किमती तेवढ्यात, एखादा पूर्ण पगार ईएमआय मध्ये जाऊ दे, दुसऱ्याच्या ह्याच्यावर आपण घर चालवू. तर ही आयडियल सिच्युएशन आहे का? असं धरून त्या दोघांचे पगार इक्वल असतील आणि एखादा पगार पूर्ण ईएमआय मध्ये जात असेल, आता त्याच्यातही टॅक्स आणि बाकी कट होतं, तर साधारण 40 ते 45% टोटल फॅमिली इन्कमच्या ईएमआय मध्ये जाते. ही मी म्हणेन थोडीशी स्ट्रेच सिच्युएशन आहे. आयडियली 30-35% असावं ऑफ टोटल इन्कम. सर्व ईएमआय, कारण आजकाल कार, इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स किंवा या सगळ्यांसाठीचे पण ईएमआय चालू असतात. 45% वरती ईएमआय नसावा असं माझं म्हणणं आहे. टोटल फॅमिली इन्कमच्या. कारण तुम्हाला तुमच्या लॉंग टर्म गोल्ससाठी एसआयपी पण करायचे आहेत, घर खर्चही चालवायचा आहे. म्हणजे आपण जे काय म्हणतो नीड्स अँड वॉन्ट्स, तिकडे बियॉन्ड 45% यू हॅव टू probably go for your needs also and then you will have wants also. सो एक बॅलन्स लाईफस्टाईल हवी असेल तर 45 ते 50% वरती नक्की ईएमआय जाऊ नयेत.
गृहकर्ज हे 35 ते 40% असावं. बँकांचे एलिजिबिलिटीचे नॉर्म्स मात्र वेगळे आहेत. ते तुमच्या ग्रॉस इन्कमच्या 65% पर्यंत तुम्हाला EMI बेअर करता येईल इतकं लोन देऊ शकतात. त्याला ते फॉयर म्हणतात, फिक्स्ड ऑब्लिगेशन टू इन्कम रेशो. हा खूप क्रिटिकली बघितला जातो. आणि त्याच्या व्यतिरिक्त लोन टू व्हॅल्यू रेशो, म्हणजे प्रॉपर्टीवरती प्रॉपर्टीची व्हॅल्युएशन किती आणि त्याच्यावर लोन किती दिलं जात आहे. सो फॉयर आणि LTVचं कॉम्बिनेशन करून बँका असेस करतात तुमचं क्रेडिट रेटिंग काय आहे. याच्यासाठी बँका सिबिल सारख्या संस्था, म्हणजे एक्सटर्नल क्रेडिट रेटिंग एजन्सीचे स्कोर, ट्रॅक रेकॉर्ड, तुमची नेटवर्थ, तुमचं जॉब कुठल्या सेक्टरमध्ये, इंडस्ट्रीमध्ये आहे, तुमचं प्रोफाईल काय, क्वालिफिकेशन काय, हे सगळं अप्रेझल बँक्स नक्की करत असतात. आणि हे सगळं बघितल्यानंतर तुम्ही तुमच्या एक EMI कडे यावं. एक असं म्हणतात, म्हणजे रिच डॅड पुअर डॅड मध्ये रॉबर्ट कियोसाकी म्हणतात, युअर होम इज युअर लायबिलिटी. म्हणजे तुम्ही जर का लोन घेतलं तर ती इट बिकम्स अ लायबिलिटी, कारण तुम्ही त्या EMIच्या नादात ड्रॅग करत राहता तुमचं करिअर आणि तुमचं लाईफ. मग हे कम्फर्टेबल ठेवायचं असेल तर जेवढा कमी EMI घेऊ शकाल तेवढं नक्की चांगलं आहे. पण ह्यामध्ये माझा एक थोडा वेगळा पण एक आस्पेक्ट तुम्ही लक्षात घेतला पाहिजे. 35-40% पाहिजे हे माझी थॉट प्रोसेस आहे नक्की. पण असं धरून चाल की माझ्याकडे पोर्टफोलिओ खूप जास्त आहे. म्हणजे एक हायपोथेटिकल आपण आकडे मांडूयात की माझ्याकडे 1 कोटीचा म्युच्युअल फंडांचा पोर्टफोलिओ आहे, जो 12-13% ग्रो होतोय. माझं इन्कम 1 लाख रुपये. तर 1 लाख रुपयानुसार मी 30,000चा हप्ता घेत असेल तर मला 30 ते 35 लाख रुपये कर्ज मिळायला पाहिजे असं मी म्हणेन. जर का 30% धरलं तर बँकांच्या नुसार मला 60 लाखापर्यंत कर्ज मिळू शकतं, कारण 60,000 हप्ता मिळू शकतो. आता मला 60 लाख कर्ज मिळणार असेल आणि 60,000 हप्ता लागणार असेल आणि 40,000 मी घर चालवू शकत असेल तर मग मी 60 लाखाचं कर्ज घेईन. त्याचं कारण असं आहे, मी 60 लाखाच्या ऐवजी 30 लाखाचंच कर्ज घेतलं तर नॅचरली मला माझ्या म्युच्युअल फंडाचा पोर्टफोलिओ फॉरगो करायला लागणार आहे डाऊन पेमेंटसाठी. 70 लाख रुपये माझ्या म्युच्युअल फंडातले कमी होतील. आता मला जे कर्ज उपलब्ध आहे ते 7-7.5% आणि माझा म्युच्युअल फंडाचा पोर्टफोलिओ 12% ग्रो होत असेल तर नॅचरली मी माझा तो पोर्टफोलिओ प्रोटेक्ट केला पाहिजे. इथे अनेकदा गडबड होते, म्हणजे कुठलाही थंबरूल लावून उपयोग नाही, तर तुमची सर्व संपत्तिक स्थिती तुम्ही बघितली पाहिजे. आतापर्यंत मी जी वेल्थ क्रिएट केली आहे ती लिव्हरेज वापरून केलेली आहे. मी हे कायम गमतीने लोकांना म्हणतो की टाटा, बिर्ला, अंबानी, बजाज यांनी लिव्हरेजचा योग्य वापर करूनच बिझनेस बिल्ड केलेत. आज टाटा समूहाची टोटल मार्केट कॅप 30 लाख कोटी आहे. हे सर्व टाटांनी स्वतःच्या खिशातनं टाकले नाहीत. ओव्हर द इयर्स दे हॅव बॉरोड फंड्स ॲट मच चीपर रेट्स. म्हणजे स्वस्तात कर्ज घेऊन त्यांनी व्यवसायात गुंतवलेत आणि त्यातून रिटर्न जनरेट केलेत. म्हणजे काय, तर आम्ही त्याला ROCE म्हणतो, रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड. आता गंमत आहे, कंपन्यांसाठी डेट इज ऑलवेज चीपर, ठीक आहे, बट रिस्की. म्हणजे काय, तर त्यांना कर्ज स्वस्तात उपलब्ध होतं, पण रिस्की का, तर लॉसमध्ये गेले तरी कर्ज परत फेडायचंय, त्यामुळे त्यांच्या ॲसेट्स टेकला लागतात. व्हेरेज इक्विटी इज ऍक्च्युअली कॉस्टलियर, कारण रिटर्न्स शेअर होल्डर जास्त रिटर्न मागतात, बट इट इज लेस रिस्की. कारण बुडला तर इक्विटी इन्व्हेस्टर होतो, तुमचा पार्टनर तोही तुमच्याबरोबर बुडतो, तो क्लेम करू शकत नाही. सो हेच सामान्य माणसासाठी देखील आहे की डेट इज ऑलवेज चीपर अँड इट इज ऑल्सो रिस्की. रिस्की का, तर तुमचा जॉब गेला तर बँक EMI घेणं थांबवणार आहे का, नाही थांबवणार. सो तुम्ही जर का तुमच्या ह्या रिस्क मॅट्रिक्सकडे अशा प्रकारे बघितलं की माझ्याकडे सफिशियंट पोर्टफोलिओ आहे आणि अडीअडचणीला माझा इमर्जन्सी कॉर्पस पण आहे, सफिशियंट पोर्टफोलिओ पण आहे, कदाचित माझ्याकडे माझं होम लोन एका रात्रीत फेडता येईल एवढा म्युच्युअल फंडाचा कॉर्पस असेल, तर मग मी होम लोन प्रीपे कशाला करावं, मी रिपे करत राहावं, कारण 60% मला मिळतंय आणि 12% पोर्टफोलिओ ग्रो होतोय. तर मी कायम लोकांना सांगतो की ज्यांची कपॅसिटी आहे, फायनान्शियल्स बसतात, त्यांनी मॅक्सिमम कर्ज आणि मॅक्सिमम टेन्युअरसाठी गुंतवावं. ह्याच्यात काही मिसकन्सेप्शन्स पण आहेत निरंजन, आणि या फॅक्ट्स आहेत, पण कशा बघितल्या जातात हेही महत्वाचं आहे. 50 लाखाचं कर्ज मी 20 वर्षांसाठी घेतलं आणि समजा 8.5 ते 9% व्याजदर आहे, तर अनेक जण मला येऊन सांगतात की विपुल, ओव्हर द पिरियड प्रिन्सिपल पेक्षा जास्त इंटरेस्ट पे करायला लागतंय. बरोबर. गंमत बघा, 50 लाखावरती प्रिन्सिपल पेक्षा जास्त इंटरेस्ट पेमेंट करायला लागतंय. मग मी लवकर प्रीपे का नाही करावं. करेक्ट. ठीक आहे. आता ऍब्सोल्यूट नंबर हे योग्य पिक्चर दर्शवत आहे. ठीक आहे. आता आपण एक वेगळं गणित मांडू इथे. समजा माझ्याकडे 50 लाखाचं मी कर्ज घेतलं, तर ओव्हर अ पिरियड 20 वर्षात मी
काहीतरी एक 60 लाख रुपये व्याज भरतो असं आपण साधारण म्हणूया. आता मी असा विचार केला की माझ्याकडे एक रकमी 50 लाख रुपये उपलब्ध झाले आणि मी होम लोन फेडलं, तर मनी सेव्ड इज मनी अर्न. सो व्हॉट एव्हर इंटरेस्ट वी विल बी सेव्हिंग, इट विल बी ॲट व्हॉट रेट, 7.5 किंवा 8%. सो लेट्स अज्युम की हे 50 लाख 8% 20 वर्षांसाठी कंपाऊंड झाले. त्याच्याऐवजी हे 50 लाख मी जर का 12% कंपाऊंड केले तर काय रक्कम येणार आहे? ह्या दोन रकमेतल्या फरकावरनं लक्षात येईल की मी कधीच ते प्रीपे करणं व्यवहार्य नाही. बरोबर? हे अनेकदा लोकांच्या लक्षात येत नाही. आता दुसरं अजून एक मिसकन्सेप्शन की सुरुवातीला प्रिन्सिपल कमी जातं आणि बँका आपली फसवणूक करतात. आता गंमत बघा, याच्यात बँका आपली फसवणूक करत नाहीत, मॅथमॅटिक्सच तसं आहे. म्हणजे काय तेही समजून घेऊ. 50 लाखाला समजा 50,000चा हप्ता असेल, वर्षाला 9% व्याजदर धरू आपण. 50,000 गुणिले 12 केलं तर 6 लाख रुपये झाले. 50 लाखाला 9% व्याजदर असेल तर 4.5 लाख हे व्याजाचेच होतात एका वर्षाचे. सो तुमचं प्रिन्सिपल 1.5 लाख कमी होणार आहे. पुढच्या वर्षी 50 वजा 1.5 लाख, 48.5 लाखांवरती तुम्हाला 9% व्याज लागणार आहे. परत भरणार तुम्ही 6 लाखात. सो ओव्हर अ पिरियड हे असंच होतं. याच्यात कुठलीही चूक किंवा कुठलीही फसवणूक नसते. हे अनेकदा लोकांच्या लक्षातच येत नाही. मग इथे काय बघितलं गेलं पाहिजे, तर वार्षिक व्याजदर किती आणि त्याच्यासमोर काय मिळत आहे. आता ह्याच्या व्यतिरिक्त अजून एक गंमत होती. पूर्वीच्या काळात जी प्रोव्हिजन नंतर गव्हर्नमेंटनी बदलली दुर्दैवाने, त्याच्यात असं होतं की तुम्ही राहत्या घरावरती जर काय इंटरेस्ट तुम्ही भरत असाल तर अप टू 2 lakhs सेल्फ ऑक्युपाईड प्रॉपर्टीवरती अवेलेबल होतं. आणि मी जर का रेंटवर प्रॉपर्टी दिली तर दुसऱ्या जे काही घर आहे ॲडिशनल, त्याच्या लोनवरचं सर्व व्याज हे निगेटिव्ह किंवा त्याचं बेनिफिट मला मिळायचं. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी माझं राहतं घर आहे, त्याच्यावरती कर्ज काढलं, त्याच्यात 2 लाखाची वजावट मिळाली. मी दुसरं एक घर घेतलं, तिथे 1 कोटी रुपयाचं कर्ज असेल आणि त्याच्यावरती मी 10 लाख रुपये व्याज भरले, तर त्या 10 लाखाची मला वजावट मिळायची इन्कम टॅक्समध्ये. जी प्रोव्हिजन काढून टाकली. आता ही प्रोव्हिजन परत आली आहे नवीन टॅक्स रिजिम मध्ये. हे अनेकांना लक्षात आलं नाही. फक्त त्याच्यात काय केलंय तर रेंट इन्कम जेवढं असेल ते ऑफसेट होईस तोपर्यंत त्या व्याजाची वजावट मिळते. सो तो टॅक्स शील्ड पण उपलब्ध आहे. मग जर का असं असेल तर परत एकदा जे अगदी ऍब्सोल्यूट 7-7.5% व्याजदर लागतोय त्याच्यातही टॅक्स शील्ड मिळतंय एक प्रकारे. सो ही कॅल्क्युलेशन्स लक्षात घेतली पाहिजेत आणि हे अनेकदा लक्षात घेतलं जात नाही. अजून एक महत्वाचं आहे ह्याच्यात, 50 लाखाला 50,000चा हप्ता भरून 20 वर्षात कर्ज फिटतंय, तर मी 50,000च्या ऐवजी 60 किंवा 70,000चा हप्ता भरला तर माझं टेन्युअर कमी होईल आणि व्याज वाचेल. तर माझं परत म्हणणं आहे की 60 किंवा 70, आपण एक्झाम्पल धरू घटकावर, मी 70,000चा हप्ता भरला तर हो 20,000 मी एक्स्ट्रा भरत गेलो महिन्याला तर गृहकर्ज लवकर फेडलं जाईल. पण त्याच 20,000ची मी SIP केली तर बनणारा कॉर्पस हा मला अजून लवकर होम लोन फेडण्याची संधी उपलब्ध करून देतो, प्रोव्हाइडेड त्याच्यात मला जास्त रिटर्न मिळत आहेत. सो या सगळ्या मागे एक सिंपल गणित आहे की 7.5% का 12%, आणि 12% मिळण्याची शाश्वती नाही, पण तरी जो एक कॅल्क्युलेटेड रिस्क घेईल त्याला याचा फायदा होईल. ह्याच गणिताचा वापर करून गेले काही वर्षांमध्ये मी चांगल्या प्रकारे, म्हणजे मी असं म्हणेन की लिव्हरेजचा फायदा घेऊन किंवा पॉझिटिव्हली बेनिफिट घेऊन मी माझी नेटवर्थ बूस्ट केली. कारण मी 8 ते 9% गृहकर्ज घेऊन ती प्रॉपर्टी कालांतराने विकली आणि त्याच्यात चांगला नफा मिळाला. एस्पेशली मी रिडेव्हलपमेंट प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक केली. सो त्याच्यात मला खूप फायदा झालेला आहे. आणि अशा मल्टिपल प्रॉपर्टीज घेतल्या किंवा मी माझ्या कलिग्सनाही सांगितलं, माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये पण मी हे सांगितलं की लिव्हरेजचा योग्य फायदा तुम्ही कसा घेऊ शकता. आता एक गंमत आहे, याचं स्टॉक मार्केटची पॅरलल कसं आहे, आपला तर पॉडकास्ट अनेकदा आपण फायनान्स विषयांवर मांडतो. सो जेव्हा तुम्ही लोन काढून कर्ज घेता, हा एक प्रकारचा सगळ्यात लॉंग डेटेड फ्युचर आहे. लक्षात घे मी काय म्हणतो, म्हणजे F&O जे फ्युचर्स अँड ऑप्शन्स म्हणतो तो त्या प्रकारचा आहे. कसा, तर 20 रुपये मी टाकतोय, 80 रुपये बँक भरतीये, म्हणजे आय हॅव डिप्लॉइड लिव्हरेज. हा प्रवास मी 20 वर्ष करणार आहे, राईट, इन अझम्पशन की शेवटी घराच्या प्राइसेस वाढतच जाणार आहेत म्हणून. जर का मी तुला सांगितलं की घराच्या प्राइसेस आजपासून 10 वर्षात खाली जाणार आहेत, तर तू घर घेशील का? तू म्हणशील मी आज भाड्याने राहतो आणि 10 वर्षांनी मी घर घेतो, कारण प्राइस खालीच जाणार आहे. सो देर इज इनहेरंट अझम्पशन
की आपण जे करतोय त्याच्यात घराच्या वरच प्राइसेसवरच जाणार आहेत. सो इफ दॅट इज द केस, दिस इज द बिगेस्ट फ्युचर ऑर सट्टा ऑफ आवर लाईफ असं मी गमतीने म्हणतो. की तुम्ही F&O नाही म्हणता, तुम्ही स्टॉक मार्केटला सट्टा म्हणता, पण तुम्ही जर का कर्ज काढून घर घेतलं असेल तर नक्की एक प्रकारचं गॅम्बलच आहे की शेवटी आयुष्यात ते वर जाणार म्हणून. अर्थात त्याला एक गोंडस नाव दिलं जातं की ते राहतं घर आहे, स्वप्न आहे आणि कन्झम्पशन आहे. कन्झम्पशन म्हटल्यावर मी नॉर्मली आर्ग्युमेंट करायला जात नाही, कारण आपला जो सल्ला देण्याचा डोमेन आहे तो गुंतवणुकी संदर्भात आहे. कन्झम्पशन हा प्रत्येकाचा ज्याचा त्याचा विषय असतो आणि हौसेला मोल नसतं. त्यामुळे लोक घरामध्ये त्याच्या इंटिरियरवरती प्रचंड खर्च करतात. फायनान्शियली मी कायम सांगतो की तुम्ही गृहकर्ज घेऊच नका, रिअल इस्टेटमध्ये गुंतवूच नका, त्यापेक्षा रेंटवर राहा. पण शेवटी इमोशन्स अटॅच्ड असतात, इंटिरियर हवं असतं. गृहलक्ष्मी जी आहे, जी तिथे 24 तास तिचा वावर असतो, त्यांच्याही इच्छा असतात. त्यामुळेच लोक घर खरेदीकडे जातात. अनेक फंड मॅनेजर मला माहिती असलेले हे फक्त आणि फक्त रेंटवरतीच घरं घेत आहेत. बरं. आणि त्यांचा प्रेफरन्स आहे की वर्क प्लेसच्या जवळ घर असावं, जेणेकरून ट्रॅव्हल टाइम वाचेल. त्यांचं म्हणणंच हे की इक्विटीज मधले रिटर्न्स हे रिअल इस्टेटपेक्षा नक्की जास्त आहेत आणि आमचा ट्रॅव्हल टाइम आम्हाला कमी करायचा आहे. सो वी प्रिफर रेंटिंग अन अपार्टमेंट रादर दॅन ओनिंग इट. बरं. हौसेला मोल नसतं हे तू म्हणलंस, तर मग सेकंड होम जर घ्यायचं असेल तर मग सेकंड होम लोनवर घ्यावं का नाही घ्यावं? आता सेकंड होम म्हणजे जर का हे असं म्हणू की आपण बऱ्याचदा ते एक प्रकारे एखाद्या गावामध्ये आपण एखादं छोटंसं घर घेतो त्याप्रमाणे आहे असं आपण म्हणूयात. सो ही हाऊस आहे, बऱ्याचदा त्याच्यासाठीचा पैसा तुमच्याकडे रेडी आहे असं धरलं जात. आता ती जर का फॅक्ट असेल तर परत तिथे प्रश्न येतो, हा पैसा रेडी आहे तर मी म्हणून गुंतवणूक कुठे केलेली असली पाहिजे? म्युच्युअल फंडामध्ये. म्युच्युअल फंडात जर का 12% कंपाऊंड होत असेल, खात्री नाही, पण तिथे 12% कंपाऊंड होत असेल आणि तिथलं गृहकर्ज 7-7.5% उपलब्ध होत असेल तर मी म्हणेन नक्की होम लोन काढूनच ती गोष्ट करावी, असा माझा सल्ला राहील. पण अनेकदा असंही होतं की ते ॲग्रिकल्चर लँड आहे, फार्म हाऊस आहे, त्याला कदाचित लोन मिळणार नाही, तर त्या केसमध्ये तर ऑप्शन नाही. पण परत हेच आहे की हे करताना तुमचे फायनान्सेस या गोष्टीला परमिट करतायत की नाही हे महत्वाचं आहे. कारण सेकंड होम हा एक प्रकारचा पांढरा हत्ती आहे. कारण तुम्ही त्याचा किती उपभोग घेता आणि नक्की त्याच्यावरती किती खर्च करता याचा हिशोब राहत नाही. सो नॉर्मली तुम्ही अगदी वेल टू डू असाल तेव्हा तुम्ही सेकंड होमचा विचार करण्यास हरकत नाही. नाहीतर अनेकदा तुमच्या रिसोर्सेसवर त्याचा एक प्रकारचा तणाव निर्माण होतो. नाही, सेकंड होम हे गावाकडचं असेल, फार्म हाऊस असेल, ही एक केस झाली. अनेक जण आपल्या आजूबाजूला दिसतात की एक राहतं घर आहे पण जवळच त्याच एरियामध्ये किंवा थोड्याशा लांबच्या एरियामध्ये एक फ्लॅट घेऊ आणि मग तो रेंट आउट करू, मग मला एक ते पेन्शन सारखं पुढे जाऊन होईल, अशी एक मानसिकता असते. सो आता एक झालं मी म्हटलं असं की सेकंड होम हाऊसेवालं आणि दुसरं इन्व्हेस्टमेंट म्हणून दुसरं होम घ्यायचं का? तर पहिलं तुझा प्रश्न आहे सेकंड होम लोन करून घ्यायचं का? तर माझं म्हणणं आहे पहिलं घ्यायचंच नाही. याचं एक रिझन सांगतो. 4 प्रिडॉमिनंट ऍसेट्स क्लासेस आहेत: रिअल इस्टेट, इक्विटी, फिक्स्ड इन्कम आणि प्रिशियस मेटल्स. त्यातले फिक्स्ड इन्कम आणि प्रिशियस मेटल्स हे मी म्हणतो की वेल्थ प्रोटेक्टर आहेत. हे थोडं डिबेटेबल आहे कारण गोल्ड सिल्वरच्या वरच्या पॉडकास्टमध्ये आपण सांगितलं की स्ट्रक्चरली पॉझिटिव्ह आहोत आणि घ्यायला पाहिजे, पण लॉंग टर्म मध्ये याच्यात तेवढी वेल्थ क्रिएट झाली नाही. सायकल्समध्ये नक्की बनते. रिअल इस्टेट आणि इक्विटीमध्ये मात्र वेल्थ चांगली ग्रो झाली. पण गेल्या काही वर्षांमधला रिअल इस्टेटचा ट्रेंड पुण्यातला हा नक्की उत्साहवर्धक नाही. साधारण 5-6% कंपाऊंडिंग झालेलं आहे आणि मी त्याच्यात रेंटल यील्ड जोडलं जे साधारण 2-3% आहे, तर 8-9% परतावा मिळतो आणि तेवढाच माझं कर्जाचा रेट आहे. म्हणजे मला त्याच्यात नफा तर होत नाही. वेअरएज इक्विटीचं कंपाऊंडिंग 12% आसपास झालेलं आहे. सो मी नक्की म्हणजे दुसरी इन्व्हेस्टमेंट म्हणून रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक याच्या शक्यतो मी अगेन्स्ट आहे. आता महत्वाचं काय की प्रत्येक याच्यात सायकल आहे. म्हणजे 2003 ते 13 रिअल इस्टेटमध्ये खूप तुफान सायकल आली. 7-8चं एक लिमन क्रायसिसचा पिरियड सोडून, आणि तोपर्यंत एवढा पैसा बनला आणि 13 ते 20 अजिबात मार्केटमध्ये रिटर्न्स बनले नाहीत. प्री कोविड एखाद्याने गुंतवणूक केली असेल किंवा ड्युरिंग कोविड तर त्याला मात्र चांगले रिटर्न्स मिळाले. परत एक सायकल, आता 6-7 वर्षाचं बुल मार्केट चांगलं चाललंय, आता परत कदाचित ते फ्लॅट व्हायला लागलंय. ह्या सगळ्या गोष्टींचा तुमचा अभ्यास असला पाहिजे. आता हे करताना लक्षात घेतलं पाहिजे की मग
मी एक वेगळ्या प्रकारे वेल्थ क्रिएट केली. मी सेकंड होम म्हणजे ऍडिशनल प्रॉपर्टी घेतली, पण ती रिडेव्हलपमेंटला जाऊ शकणाऱ्या प्रॉपर्टीज मध्येच मी गुंतवणूक केली. ती जर का आपण बघितली तर तिथे मला चांगला फायदा झालाय, नफा झालाय. कारण रिडेव्हलप होताना मला ऍडिशनल एरिया मिळतो आणि त्या एरियातला नवीन प्रॉपर्टीचा रेट लागू होतो जेव्हा माझी प्रॉपर्टी रिडेव्हलप होते. बरं, बँक फायनान्स याच्यासाठी उपलब्ध झाला असेल तर मला माझ्या इन्व्हेस्टेड कॅपिटलवरती, म्हणजे मी स्वतः कमी पैसे लावतोय, तर मला मिळणारा परतावा हा खूप जास्त आहे. याची एक वेगळी कॅल्क्युलेशन्स मी केलेली आहेत. परत याची कुठलीही गॅरंटी नाही, कारण एखादी प्रॉपर्टी अक्वायर केल्यावर रिडेव्हलपमेंटला जाईलच, याची कुठलीही शाश्वती नाही. पण जर का सेकंड प्रॉपर्टी तुम्ही घेऊ इच्छित असाल तर ती रिडेव्हलपमेंटला जाणारी असेल, शक्यता असलेली असेल, तर त्याच घेण्यात माझी हरकत नाही. म्हणजे हा माझा वैयक्तिक एक मी म्हणेन की एक माझं ओपिनियन आहे. हा सल्ला नाही, हे वैयक्तिक ओपिनियन आहे. दिस इज व्हॉट हॅज वर्क फॉर मी. मला जे फायद्याचं ठरलंय तेच मी इथे सांगतोय. पण नवीन प्रॉपर्टी एखादी गुंतवणूक म्हणून कर्ज घेऊन घेण्यास माझा नक्की पुण्यात तरी विरोध असेल. मला इतर स्टेट्स मधल्या किंवा इतर सिटीज मधल्या रिअल इस्टेट मार्केटची कल्पना नाही. राईट. होम लोन घेताना काही त्यात हिडन चार्जेस असतात का? कारण अनेकांची धास्ती असते की बँका काही हिडन चार्जेस काढतात आणि ते कळतच नाही आपल्याला. हिडन असं काही नसतं जर का तुम्ही पूर्ण माहिती घेतली तर. माहिती नसल्यामुळे ते हिडन वाटतात. सो काय काय चार्जेस असतात तर प्रोसेसिंग फी असते, त्याच्या व्यतिरिक्त व्हॅल्युएशनचे चार्जेस, लिगलचे चार्जेस असतात, त्याच्या व्यतिरिक्त गव्हर्नमेंटचे काही त्याला आम्ही म्हणतो की नोटीस ऑफ इंटिमेशनचे, रजिस्ट्रेशनचे चार्जेस, म्हणजे त्या प्रॉपर्टीवरती बोजा आहे त्याची कुठेतरी नोंद केली जावी, कारण ते फायनान्शियल ट्रान्झॅक्शन आहे. प्लस जे लोन डॉक्युमेंट आहे दॅट इज ऑल्सो फायनान्शियल ॲग्रीमेंट, त्याच्यावरती काही स्टॅम्प ड्युटी लागते. हे सगळे खर्च असतात. हे हिडन मी म्हणणार नाही, तर हे खर्च जर का व्यवस्थित माहिती असतील तर ते हिडन आहेत असं वाटणार नाही. आता याच्या व्यतिरिक्त प्रॉपर्टी रजिस्ट्रेशनसाठीचा खर्च हा वेगळा आहे. म्हणजे त्याच्यासाठी तुम्ही स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन चार्जेस आणि वकिलांची फी द्याल ती वेगळी. पण इकडे लोनसाठी करताना प्रोसेसिंग फी, त्याच्यानंतर एमओडी चार्जेस किंवा आपण म्हणू गव्हर्नमेंटचे स्टॅम्प ड्युटी चार्जेस आहेत अनुषंगाने येणारे, आणि व्हॅल्युअर आणि लिगलचे चार्जेस, एवढे चार्जेस लागतात. साधारण हा खर्च, साधारण मी सांगतोय, डिपेंड्स, पण 1 ते 2% घरांमध्ये असू शकतो ऑफ द लोन अमाऊंट. तेवढा तो जाऊ शकतो. पहिल्यांदा घर घेताना बऱ्याचदा तो इमोशनल डिसिजन पण असतो, आणि इमोशनल जेव्हा आपण फायनान्शियल डिसिजन घेतो तेव्हा बऱ्याचदा चुका होण्याची शक्यता असते. तर अशा कोणत्या चुका असतात जे पहिल्यांदा घर घेताना हमखास अनेक जण करतात आणि या टाळता यायला पाहिजेत? मी एक सांगेन की स्ट्रेचिंग टू फार. म्हणजे पहिलंच घर आहे, आयुष्यात एकदाच घर होतं. वेन यू आर यंग आणि तुम्ही घर घेत असाल तर परत परत या गोष्टी घडत राहतील. पण सुरुवातीलाच तुम्ही जर का ते स्ट्रेच केलं तर ती रिस्क ठरू शकते. त्याचं रिझन असं आहे की सध्याची मार्केट एन्व्हायरमेंट जे आहे हे खूप वोलाटाईल आहे. कुठल्या जॉबमध्ये देखील गॅरंटी नाही. एक पूर्वी असं होतं की दरवर्षी तुमचा पगार वाढत राहील, प्रमोशन होईल, तुम्हाला स्पाईक मिळेल, IT मध्ये स्विच केला तर जास्त पगार मिळेल, किंवा एक कोविड नंतर असं झालं होतं की एकेका व्यक्तीला 3-3, 4-4 ऑफर्स होत आहे. सो असा काळ परत आयुष्यात तुमच्या कंटिन्युअस राहील असं कधी होत नाही. त्यामुळे पहिलं घर घेताना स्ट्रेचिंग टू फार विल बी द रिस्किएस्ट थिंग. म्हणजे मी म्हणेन की ते सगळ्यात धोकादायक ठरू शकतं. तुमचा इमर्जन्सी फंड नसताना, कारण तुम्ही जो EMI घ्याल त्याला अनुषंगाने तुम्ही तुमचा इमर्जन्सी फंड क्रिएट केला पाहिजे, तो नसणंही धोकादायक होऊ शकतं. तुम्ही इन्शुरन्सेस प्रॉपर केलेले असले पाहिजेत. तुम्ही जेव्हा पहिल्यांदाच घर घेता तेव्हा हेवी लोन लायबिलिटी घेतली जाते, कारण एक स्वप्नातलं घर म्हणून ते स्ट्रेच केलं जातं बजेट, आणि ती लायबिलिटी पण जास्त घेतली जाते. तर तेव्हा त्याला ॲडिक्वेट इन्शुरन्स कव्हर असणं, म्हणजे त्या व्यक्ती, कारण तुमच्यावरती डिपेंडंट असू शकतात, आणि दुर्दैवाने काही झालं तर डायरेक्ट प्रॉपर्टी कुटुंबाला ती विकायची वेळ येऊ शकते. सो ही प्रॉपर्टी विकायला लागू नये म्हणून तुम्ही तुमचे ॲडिक्वेट इन्शुरन्स करणं गरजेचं आहे. ते अनेकदा केलं जात नाही. अनेकदा फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्सकडनं इन्सिस्ट केलं जातं, पण ते क्रॉस सेलिंग समजलं जातं आणि त्यामुळे त्याला एक प्रकारचा विरोध असतो. त्याच्यात सांगितलं जातं की तुम्ही नका प्रोव्हाइड करू, आम्ही आमचा इन्शुरन्स काढून घेऊ, पण ते घेतला जात नाही. सो हा अजून एक धोका आहे. त्याच्या व्यतिरिक्त मी म्हणतो तसं की त्याचं लिगल योग्य प्रकारे चेक करणं, टेक्निकल चेक करणं, याच्यासाठी योग्य त्या वकिलांचा सल्ला घेतला गेला पाहिजे. अनेकदा तिथेही कुठेतरी मिसरिप्रेझेंटेशन्स असतात, त्याची बेसिक्स माहिती नसतात की ही प्रॉपर्टी लिगली क्लिअर आहे ना, कॉर्पोरेशननी त्याला सँक्शन दिलं ना, कम्प्लिशनमध्ये ते आहे ना, हे न लक्षात घेता गुंतवलं जातं, आणि मग नंतर कुठेतरी पतसंस्थेकडून कर्ज घेण्याची वेळ येते किंवा पर्सनल लोन काढून ती प्रॉपर्टी अक्वायर करायला लागते.
अशाही दुर्दैवी घटना घडल्यात. सो ह्याही गोष्टींकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. तुमचा EMI किती जातोय तो 30-40% सुरुवातीला रिस्ट्रिक्ट करणं गरजेचं असतं. तेही केलं जात नाही. ह्या चुका जर का तुम्ही टाळल्या तर तुम्हाला नक्की तुमच्या स्वप्नातलं घर अचीव्ह करण्याचा एक मी म्हणेन एक स्वप्न पूर्ण केल्याचा तुम्हाला खूप आनंद होईल. राईट. आपण हा पॉडकास्ट एप्रिल 2026 मध्ये करतोय. तू साधारण सिच्युएशन सांगितली की सध्याचं काय दिसतंय रिअल इस्टेट पुण्यातलं, तर हे सगळं बघता आणि सध्याचे व्याजदर बघता घर घेण्यासाठी हे योग्य टायमिंग आहे आता? मी असं सांगेन की प्रत्येक पॉकेट्समध्ये आणि प्रत्येक गोष्टीला एक व्हॅल्यू असते. म्हणजे आणि प्रत्येक पॉकेट्समध्ये वेगवेगळ्या प्राइसेस असू शकतात. सो एज ओल्ड प्रिन्सिपल आहे, प्राइस इज व्हॉट यू पे अँड व्हॅल्यू इज व्हॉट यू गेट. सो इफ यू गो थ्रू एनी कन्सल्टंट, परत मी म्हणतात मग प्रॉपर्टी कन्सल्टंट असेल, फायनान्शियल कन्सल्टंट असेल, तुमचा ॲडव्होकेट असेल, त्यांना या गोष्टींचा चांगला एक मी म्हणतो एक जजमेंट असतं. सो मी असं कायम गमतीने म्हणतो की रिच डॅड पुअर डॅडमध्ये रॉबर्ट कियोस्की म्हणतात, पे वेल टू युअर ॲडवायझर्स अँड ब्रोकर्स. तुम्ही योग्य सल्लागार नक्की त्याचा सल्ला घ्या. असंही होतं की एखाद्या मार्केटमध्ये किंवा एखाद्या एरियामध्ये चांगलं डील तुम्हाला त्यांच्या थ्रू मिळू शकतं. सो याचं उत्तर असं आहे की तुम्ही ऑपॉर्च्युनिटीसाठी कंटिन्युअस सर्चमध्ये असणं गरजेचं आहे. अगदी पीक मार्केट्समध्ये सुद्धा तुम्हाला ऑपॉर्च्युनिटीज मिळतात, रिसेशनमध्ये तर त्या जास्त वाढतात. सो आत्ताची परिस्थिती बघता तू मला विचारशील तर पुण्यामध्ये ॲटलिस्ट अनेक भागांमध्ये अनेक रिडेव्हलपमेंटची प्रोजेक्ट्स येऊ घातलेले आहेत. अनेक थोड्या सॅटेलाईट किंवा सबर्बन जो एरिया आहे तिथे नवनवीन प्रोजेक्ट्स येऊ घातलेत. तिथे तुम्हाला जर का योग्य प्राइस मिळत असेल आणि डीपली व्हॅल्यूड डील्स असतील तर नक्की तुम्ही त्याचा विचार करायला हरकत नाही, कारण मिळणाऱ्या कर्जाचा दर सुद्धा आता बऱ्यापैकी तुम्हाला फेवरेबल आहे. पण एक नक्की, कदाचित इथून पुढच्या 2 वर्षात आहे त्यापेक्षा गृहकर्जाचे दर वाढलेले असू शकतात, कारण महागाई जी क्रूडमुळे आलेली आहे त्यामुळे. म्हणजे याच्यात आपला काही दोष नाही, पण येस, ग्लोबल फॅक्टर्सचा शेवटी आपल्या फायनान्सेसवरती नक्की परिणाम होणार. थोडक्यात आत्ता जरी लोन स्वस्त दिसत असलं तरी येत्या काळात ते वाढणार आहे हे पण कुठेतरी मनात असलं पाहिजे. म्हणजे त्याने आपली खर्चाची तयारी पाहिजे. एक मुद्दा असा येतो की नवीन प्रोजेक्ट अनेक जर येत असतील तर कुठल्या फेजमध्ये घर घ्यावं असा हे असतो. म्हणजे बऱ्याचदा काय असतं की भूमिपूजन झालेलं असतं फक्त, तेव्हा प्राइस ही कमी असते, तेव्हापासून घेतलं आणि समजा उद्या जर ती साईट झालीच नाही, अशा सिच्युएशनही दुर्दैवाने अनेक दिसतात. तो बिल्डरचा डिफॉल्ट होतो, काही होतं, प्रोजेक्टच कम्प्लीट होत नाही, दुसरीकडे तर होम लोन घेतलेलं आहे. अशा सिच्युएशन मध्ये मग काय होतं नेमकं? ऍक्च्युली यातला मी तज्ज्ञ नाही, एखादा वकील यावरती सांगू शकेल. पण रेरा कायदा आहे, महारेरा अंतर्गत याच्यात अनेक मी म्हणेन बायर प्रोटेक्शन मेजर्स आहेत. पण तरी सुद्धा ही खूप दुर्दैवी घटना असते की एखादा प्रोजेक्ट अडकणं आणि त्यातून लवकर पैसा निघत नाही बाहेर, किंवा जरी कोर्टाचं रुलिंग जरी आलं तरी सुद्धा या सगळ्या गोष्टी इम्प्लिमेंट व्हायला आयुष्य निघून जातं. म्हणजे खरं सांगायचं तर एक गोल्डन पिरियड असतो, तो निघून जातो. त्यामुळे मध्ये असा एक ट्रेंड आला होता की ऑलमोस्ट प्रॉपर्टी नियर कम्प्लिशन असेल तर ती बाय केली जावी. तुम्ही जर का अंडर कन्स्ट्रक्शन बाय करू इच्छित असाल तर नक्की रेप्युटेड बिल्डर बरोबर तुम्ही काम केलं तर ते नक्की फायद्याचं राहू शकतं. अनेकदा या बँकांकडनं ही प्रोजेक्ट प्री अप्रूव्ड असतात आणि त्यांच्या इथे बिल्डर्सच्या कॅटेगरीज केलेल्या आहेत. कॅटेगरी ए बिल्डर, कॅटेगरी बी, ABCD काइंड ऑफ. सो ए बिईंग द बेस्ट. सो अशा ठिकाणी अनेकदा प्रोराटा लोन्स पण अवेलेबल होतात. अनेक बिल्डर्स अशाही स्कीम्स काढतात की तुम्ही तुमच्या नावावर फक्त कर्ज घ्या, कम्प्लिशन पर्यंतचे हप्ते आम्ही भरू आणि नंतर तुमचा फुल EMI सुरू होईल. या सगळ्या गोष्टींचा तुम्ही योग्य तो अभ्यास केला पाहिजे, कारण घर आयुष्यात तुम्ही एकदा किंवा दोनदाच घेता. सो त्याच्यासाठी तुम्ही प्रचंड अभ्यास केला पाहिजे. तुमचा हार्ड अर्न्ड मनी पुढच्या 20-30 वर्ष कर्जाने तुम्ही त्या वास्तूत गुंतवणूक करणार असाल तर मी नक्की सांगेन की तेवढा अभ्यास तुम्ही करावा, तेवढे प्रश्न तुम्ही विचारावेत, तेवढ्या तज्ज्ञांकडे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जावं. अनेकदा लोक विचारायलाच घाबरतात की डेव्हलपरशी आम्ही जाऊन कशी चर्चा करणार, किंवा काय विचारणार, किंवा प्रोजेक्ट डिले झालाय तर त्याच्या संदर्भात काय करणार. ह्या सगळ्या गोष्टींचा एक संवाद कायम असावा, त्यासाठी कंटिन्युअस माहिती घेत असावी. अनेक फोरम्स आहेत, ग्राहक मंचाकडे तुम्हाला तक्रार करता येते. पण ह्या सगळ्या गोष्टी खूप क्लिष्ट आहेत, त्यामुळे मनस्ताप टाळायचा असेल तर प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर. त्यामुळे तुम्ही प्रचंड अभ्यास केला पाहिजे. तुम्ही अंडर कन्स्ट्रक्शन प्रॉपर्टीत आज गुंतवायला सुरुवात केली तर कदाचित त्या काळात तुम्हाला व्याज पण देत राहायचं आहे, प्लस तुमचा एक्झिस्टिंग घराचं रेंट सुद्धा चालू राहतं. ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही ऍक्च्युली मॅथमॅटिकल अभ्यास केला पाहिजे.
तुम्ही जेव्हा गणित मांडताना, आणि हे गणित मी कायम सांगतो एक्सेल सारखं पॉवरफुल टूल नाही, हे गणित तुम्ही मांडत राहा. ते गणित मांडल्यानंतर तुमच्या समोर कॅल्क्युलेशन्स तुम्हाला काही मार्ग दाखवतील. फक्त कॅल्क्युलेशन्स कडे बघून डिसिजन घ्या असं मी नक्की म्हणणार नाही, पण तो बेस असावा, कारण हवेतल्या गप्पांना अर्थ उरत नाही. मी कायम कोणीही कुठलाही प्रश्न मांडला जो आर्थिक स्वरूपाचा किंवा, तर मी एक्सेलवरती माझी कॅल्क्युलेशन्स मांडतो आणि त्यावरून डिसिजन घेतो. सो एखादी प्रॉपर्टी मी अंडर कन्स्ट्रक्शन घेतल्याने मला फायदा होणार आहे, तर त्याच्यात मी व्याज जोडतो, काय काय ऑपॉर्च्युनिटी कॉस्ट आहे, माझं रेंट, हे सगळं जोडतो. का मी कम्प्लिटेड प्रॉपर्टी घेऊ, मग मला काय बेनिफिट आहे, मग दोन्हींकडचा रेट काय आहे, या सगळ्याचा उहापोह करूनच मी गुंतवणुकीचा डिसिजन घेतो. त्यातल्या त्यात मी म्हटलं तसं माझ्यासाठी गेल्या काही वर्षांमध्ये वेल्थ क्रिएशनची जी एक मेजर ऑपॉर्च्युनिटी दिसत होती आणि इथून पुढेही काही वर्ष नक्की राहील, ती म्हणजे रिडेव्हलपमेंटला जाऊ शकणाऱ्या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही कर्ज काढून गुंतवणूक करू शकलात तर नथिंग लाईक इट. विपुल, आता काही रॅपिड फायर प्रश्न घेऊ आपण नेहमीसारखे. एका शब्दात किंवा एका वाक्यात उत्तर देणं अपेक्षित आहे. पहिला प्रश्न, भाड्यानं राहायचं का स्वतःचं घर घ्यायचं? मी वडिलोपार्जित घरात राहतो, पण फायनान्शियली भाड्याने घर राहायचं. होम लोन्स घेण्यासाठी बेस्ट वय कोणतं, 25 का 35? कुठलंही, जोपर्यंत त्याच्यावरती तुम्ही पैसे कमवू शकताय. फ्लोटिंग रेट का फिक्स्ड रेट होम लोन घेताना? मी प्रिफर फ्लोटिंग करेन. लोनचा कालावधी 20 वर्ष का 30 वर्ष? 30 वर्ष, प्रश्नच नाही. बोनस मिळालाय कंपनीतनं, ऑफिसमधनं, फिरायला जायचं का लोन फेडायचं, रिपे करायचं? म्हणजे मी फिरायला जायला प्रेफरन्स देईन. होम लोनच्या डॉक्युमेंटेशन मध्ये सगळ्यात जास्ती डोकेदुखी करणारा, त्रास देणारा कागद कोणता? ऑब्व्हियसली लिगल डॉक्युमेंट्स. रिअल इस्टेट मध्ये गुंतवणूक, फ्लॅट की मोकळी जागा? गुंतवणूकच करणार नाही. थँक्यू विपुल. म्हणजे होम लोन हा खूप अनेकांच्या सुरुवातीला म्हणलं असं जिव्हाळ्याचा विषय आणि दुसरीकडे टेन्शनचा विषय असतो. तर या सगळ्यावर तू जे काही प्रश्न आहेत, मला खात्री की आपल्या प्रेक्षकांची अनेक प्रश्न यातनं कव्हर झाले असतील, तर त्याबद्दल तुझे थँक्स. तुम्हाला हा सगळा एपिसोड बघून अजूनही काही प्रश्न असतील, काही शंका असतील, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की विचारा. तसंच असे आणखी कोणते महत्वाचे विषय आम्ही या पॉडकास्टमध्ये बिग बगच्या कव्हर केले पाहिजे तेही नक्की आम्हाला सुचवा. भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये.